Good morning student. In last lecture we learned about the factor influencing design of the product. In today's lecture we learn about the plant location and plant layout. One of the key features of the transformation system is an efficiency with which the output is transferred to the recipient. The major factor here that determine where to place the plant. Plant location means the establishments of the firm or manufacturing unit in a particular place. Plant location decision concerns both the manufacturing and assembly unit as well as the service organization. Location decisions are statistics and long term. The selection of the appropriate location can be done in the two stage. तर या ठिकाणी आपल्याला प्लांट लोकेशन आणि प्लांट लेआउट म्हणजेच काय ते दिले. तर प्लांट लोकेशन म्हणजेच काय, तर आपल्या लक्षात येईल की आपल्याला ट्रान्सफॉर्मेशन सिस्टमच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं की फीचर कोणतं आहे, तर आपले जे कोणी रिसिप्टंट असतील त्यांना आपलं आउटपुट जे आहे ते कशा पद्धतीने इफेक्टिव्ह वेने इफिशियंट वेने आपण त्या ठिकाणी ट्रान्सफर करू शकतो याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. तर आपल्याला आपलं आउटपुट जे आहे ते आपल्या रिसिप्टंटपर्यंत योग्यरित्या पोहोचवण्यासाठी आपलं प्लांट लोकेशन कुठे आहे, आपले फॅक्टरी लोकेशन कुठे आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर त्या ठिकाणी डिटरमाइन करताना आपल्याला दिसून येतो. तर प्लांट लोकेशन म्हणजेच काय, तर आपल्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट किंवा आपली फर्म जी आहे ती कोणत्या पर्टिक्युलर प्लेसवरती इस्टॅब्लिश केली आहे किंवा आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट असेल किंवा असेंब्ली युनिट असेल हे कोणत्या प्लेसवरती ठिकाणी लोकेट केलं आहे. त्याचबरोबर आपलं सर्व्हिस ऑर्गनायझेशन असेल तर आपली सर्व्हिस ऑर्गनायझेशन जी आहे ती कोणत्या लोकेशनवरती कोणत्या लँडमार्कवरती ठिकाणी आपण लोकेट केली आहे त्यालाच ठिकाणी आपण प्लांट लोकेशन असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने लोकेशन डिसिजन हे आपल्याला स्ट्रॅटेजिक आणि लॉंग टर्मसाठी आपल्याला असलेले दिसून येतात. तर ॲप्रोप्रिएट लोकेशन सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला दोन स्टेजेस या ठिकाणी आपल्याला दिले आहेत. या दोन स्टेजच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण ॲप्रोप्रिएट लोकेशन हे सिलेक्ट केलेलं आपल्याला दिसून येतं. तर या दोन स्टेज कोणत्या आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज इव्हॅल्युएशन ऑफ व्हेरियस जिओग्राफिक एरियाज अँड द सिलेक्शन ऑफ ऑप्टिमम एरिया. म्हणजेच फर्स्ट स्टेजमध्ये काय केलं जातं, तर त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे जे काही जिओग्राफिक एरिया असतील म्हणजेच भौगोलिक एरिया असेल त्याचं त्या ठिकाणी इव्हॅल्युएशन केलं जातं आणि त्याच्यावरून त्या ठिकाणी ऑप्टिमम जो काही एरिया असेल किंवा जो काही सुटेबल एरिया असेल तो एरिया त्या ठिकाणी सिलेक्ट केला जातो. नेक्स्ट इज विदिन ईच एरिया देर इज अ चॉईस ऑफ प्रॉपर साईट विच कॅन बी अर्बन, सब अर्बन और रुरल. त्याचबरोबर आपला जो काही बिझनेस असेल किंवा आपला जो काही भौगोलिक एरिया आपण त्या ठिकाणी सिलेक्ट केलेला असतो त्याच्यावरती देखील आपल्याला प्रॉपर साईट ही त्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट केलेली दिसून येते. मग ते अर्बन असो, सब अर्बन असो किंवा रुरल असो, आपल्याला जो सुटेबल एरिया आहे तो एरिया त्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट केलेला दिसून येतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला प्लांट लोकेशन हे ॲप्रोप्रिएट लोकेशन हे सिलेक्ट केलेलं आपल्याला दिसून येतं. The basic objective of location analysis is to maximize the profits by minimizing the total cost of production associated with the production process. The location of the plant can have a crucial effect on the profitability of the firm and the scope of the future expansion. Location decision of the large project like a fertilizer, sugar mills, nuclear power station, etc. involve the economists, ecologists, politicians, etc. तर या ठिकाणी लोकेशन ॲनालिसिसचं मेन ऑब्जेक्टिव्ह किंवा बेसिक ऑब्जेक्टिव्ह काय असतं, तर त्या ठिकाणी आपलं जी काही प्रोडक्शन कॉस्ट जी आहे जी आपल्याला प्रोडक्शन प्रोसेसमध्ये ठिकाणी येत असते ती कॉस्ट टोटल कॉस्ट जी आहे ते कशा पद्धतीने मिनिमाइज करता येईल आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला आपला प्रॉफिट जो आहे तो कशा पद्धतीने मॅक्झिमाइज करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. त्याचबरोबर प्लांट लोकेशनच्या माध्यमातून आपल्याला आपली प्रॉफिटेबिलिटी जी आहे फर्मची प्रॉफिटेबिलिटी असेल त्याचबरोबर फ्युचर एक्सपान्शन असेल याच्यावरती मोठ्या प्रमाणात आपल्याला इफेक्ट झालेले दिसून येतात. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की ज्या काही लार्ज प्रोडक्ट असतील मग त्या ठिकाणी फर्टिलायझर कंपनी असेल किंवा शुगर मिल्स असतील किंवा न्यूक्लिअर पॉवर स्टेशन असतील याच्यासारखे प्रोजेक्टची ठिकाणी लोकेशन डिसिजन करत असताना आपल्या ठिकाणी वेगवेगळे इकॉनॉमिस्ट असतील त्याचबरोबर इकॉलॉजिस्ट असतील आणि पॉलिटिशियन्स हे ठिकाणी आपल्याला इन्व्हॉल्व असलेले दिसून येतात. तर या ठिकाणी आपल्याला लोकेशन डिसिजन हे आपल्याला कधी घ्यावे लागतात, तर त्याचे आपल्याला केव्हा केव्हा त्या ठिकाणी लोकेशन डिसिजन हे घ्यावे लागतात ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. तर ते कोणकोणती सिच्युएशन आहे ती आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज न्यू मॅन्युफॅक्चरिंग ऑर द सर्व्हिसिंग युनिट इज टू बी पुट अप. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला नवीन मॅन्युफॅक्चरिंग युनिट किंवा सर्व्हिसिंग युनिट ठिकाणी इस्टॅब्लिश करायचं असेल, सेटअप करायचं असेल तर त्यावेळेला आपल्याला लोकेशन डिसिजन हे ठिकाणी आपल्याला घ्यावे लागलेले दिसून येतात. नेक्स्ट इज एक्झिस्टिंग प्लांट ऑपरेशन आर डिफिकल्ट टू एक्सपांड ड्यू टू द पुअर सिलेक्शन्स ऑफ द साईट अर्लियर. म्हणजे सर काही नेक्स्ट आपल्याला सिच्युएशन दिली आहे ती म्हणजेच आपण सुरुवातीला जी काही साईट सिलेक्ट केली असेल त्याचं सिलेक्शन योग्यरित्या केलं नसेल आणि आता आपल्या ठिकाणी आपल्या प्लॅनचं किंवा आपल्या प्रोजेक्टचं ठिकाणी एक्सपान्शन करण्यामध्ये डिफिकल्टीज येत असतील तर आपल्याला न्यू लोकेशन सिलेक्ट करणं गरजेचं असतं. त्यावेळेला देखील आपल्याला लोकेशन डिसिजन हे ठिकाणी आपल्याला घ्यावे लागतात. नेक्स्ट इज ॲडिशनल फॅसिलिटी रिक्वायर्ड ड्यू टू द ग्रोथ ऑफ एक्सपान्शन.
नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला सिच्युएशन दिली आहे ती म्हणजेच आपल्या ठिकाणी बिझनेसची ग्रोथ होत असेल किंवा आपल्याला एक्सपान्शन करायचं असेल आणि ठिकाणी ॲडिशनल फॅसिलिटीची रिक्वायरमेंट असेल आणि आपल्या प्लॅन्ट लोकेशनवरती त्या ॲडिशनल फॅसिलिटीज ज्या आहेत त्या अवेलेबल नसतील तर त्यावेळेला देखील आपल्याला लोकेशन डिसिजन हे ठिकाणी आपल्याला घ्यावे लागलेले दिसून येतात. नेक्स्ट इज शिफ्ट इन लोकेशन ड्यू टू द इमर्जिंग सोशियल पॉलिटिकल और इकॉनॉमिकल प्रॉब्लेम ॲट द एक्झिस्टिंग वन. म्हणजे सगळ्यात नेक्स्ट आपल्याला दिलेली सिच्युएशन ती म्हणजेच आपल्या जे काही एक्झिस्टिंग लोकेशन असेल त्यावेळेला त्या ठिकाणी आपल्याला काही सोशल प्रॉब्लेम असतील किंवा पॉलिटिकल किंवा इकॉनॉमिक प्रॉब्लेम जर निर्माण होत असतील तर त्यावेळेला आपलं लोकेशन जे आहे ते ठिकाणी शिफ्ट करावं लागतं. त्यावेळेला देखील आपल्याला लोकेशन डिसिजन हे ठिकाणी घ्यावे लागलेले दिसून येतात. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या कंडिशन्समध्ये त्या ठिकाणी आपल्याला लोकेशन डिसिजन हे घ्यावे लागलेले दिसून येतात. तर या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लोकेशन सिलेक्ट करत असताना कोणकोणते फॅक्टर त्या ठिकाणी आपल्याला गव्हर्निंग करावे लागतात किंवा कोणकोणते फॅक्टर त्या ठिकाणी आपल्याला विचारात घ्यावे लागतात ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. ते फॅक्टर विचारात घेऊनच त्या ठिकाणी आपल्याला आपलं प्लॅन्ट लोकेशन जे आहे ते आपल्याला डिसाईड करावं लागतं. मग हे कोणकोणते फॅक्टर आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज रिजनल फॅक्टर. दिस फॅक्टर कन्सिडर द ओव्हरऑल एरिया और रिजन विदिन अ कंट्री, their proximity to the market, proximity to the source of raw material, availability of various utilities, transportation and other infrastructural facilities, climatic conditions etc. म्हणजे त्याच्याकडे फर्स्ट आपल्याला फॅक्टर दिले ते म्हणजेच रिजनल फॅक्टर. तर यामध्ये काय केलं जातं तर त्या ठिकाणी ओव्हरऑल एरिया डिसिजन असेल किंवा कंट्रीमध्ये कोणत्या रिजनवरती आपल्याला फॅक्टरी ठिकाणी इस्टॅब्लिश करायची आहे त्याचे रिजनल फॅक्टर कोणकोणत्या ठिकाणी आपल्याला असतात त्याचा डिसिजन आपल्याला या ठिकाणी घेतलेला दिसून येतो. म्हणजे कोणकोणते फॅक्टर आहेत तर त्या ठिकाणी प्रॉक्झिमिटी टू मार्केट असेल म्हणजेच आपल्याला मार्केट इझिली अवेलेबल होईल का, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे रॉ मटेरियलचे सोर्सेस आहेत तर आपल्याला इझिली अवेलेबल होतील का, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे लागणारे व्हेरियस युटिलिटीज असतील त्या युटिलिटीज आपल्याला अवेलेबल होतील का, त्याचबरोबर ट्रान्सपोर्टेशन सिस्टम कशी आहे, त्याचबरोबर इतर इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज कशा आहेत, त्याचबरोबर क्लायमॅटिक कंडिशन कशा आहेत, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला रिजनल फॅक्टरमध्ये इन्क्लूड असलेल्या दिसून येतात आणि त्या सर्वाचं ॲनालिसिस करून आपल्याला प्लॅन्ट लोकेशन हे डिसाईड केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज द कम्युनिटी फॅक्टर. दिस फॅक्टर इन्फ्लुएन्स द सिलेक्शन्स ऑफ द प्लॅन्ट लोकेशन विदिन अ रिजन, देअर अवेलेबिलिटी मॅनपॉवर, सोशल स्ट्रक्चर, सर्व्हिस फॅसिलिटी एक्सेट्रा. म्हणजे त्याकडे नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले ते म्हणजेच कम्युनिटी फॅक्टर. तर कम्युनिटी फॅक्टरमध्ये कोणकोणते फॅक्टर इन्फ्लुएन्स करतात तर त्या ठिकाणी अवेलेबिलिटी ऑफ मॅनपॉवर असेल, त्याचबरोबर सोशल स्ट्रक्चर असेल, त्याचबरोबर सर्व्हिस फॅसिलिटीज असतील, या ठिकाणी आपल्याला अवेलेबल होतील का, या सर्व गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी कम्युनिटी फॅक्टर हा त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेला दिसून येतो. म्हणजेच कम्युनिटी फॅक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी या सर्व गोष्टी आपल्याला विचारात घेतल्या जातात. नेक्स्ट इज साईट फॅक्टर. दिस फॅक्टर फॅसिलिटेट द लोकेशन ऑफ द स्पेसिफिक साईट विदिन अ कम्युनिटी, their availability of land, cost of land, its suitability etc. म्हणजे जे नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजे साईट फॅक्टर. तर साईट फॅक्टरमध्ये कोणकोणते फॅक्टर इन्क्लूड असतात तर त्या ठिकाणी अवेलेबिलिटी ऑफ लँड असेल, कॉस्ट ऑफ लँड असेल, त्याचबरोबर त्याची सुटेबिलिटी असेल, यासारखे फॅक्टर त्या ठिकाणी आपल्याला साईट फॅक्टरमध्ये विचारात घेऊन त्यानुसारच त्या ठिकाणी आपल्याला फॅक्टरी लोकेशन डिसाईड केलेलं दिसून येतं. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला एखाद्या कम्युनिटीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला फॅक्टरी ओपन करायची असेल त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल लँड आहे का, त्याची लँडची कॉस्ट किती असणार आहे, त्याचं रेंट किती आपल्याला पे करावं लागणार, त्याचबरोबर ती आपल्या कंपनीसाठी किंवा आपल्या फॅक्टरी लेआउटसाठी ठिकाणी सुटेबल आहे का, या सर्व गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला डिसिजन घेतलेले आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजे फॅक्टर दॅट इन्फ्लुएन्स द चॉईस ऑफ लोकेशन. म्हणजे त्या ठिकाणी फॅक्टरी लोकेशन चॉईस करण्यामध्ये कोणकोणते फॅक्टर आपल्याला इन्फ्लुएन्स करतात किंवा कोणकोणते फॅक्टर त्याच्यावरती इफेक्ट करतात ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज प्रॉक्झिमिटी टू मार्केट. Firm survive only if there is a product reach customer on the time at a reasonable price. Firm may choose to have a proximity to the market not only to minimize the transportation cost but also to provide a better services and other benefits like commissions to the middleman can be avoided, easy liaison with dealers, reduction in the administrative problem etc. तर या ठिकाणी फर्स्ट आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच प्रॉक्झिमिटी टू मार्केट. म्हणजेच थोडक्यात आपलं मार्केट जे आहे ते कशा पद्धतीने आपल्या जवळ करता येईल किंवा आपल्या प्लॅन्ट लोकेशनपासून आपलं मार्केट जे आहे ते कशा पद्धतीने कमी अंतरावर करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. असं का तर आपलं प्रोडक्ट जे आहे ते आपल्याला कमी टाईममध्ये, अगदी योग्य टाईममध्ये आणि कमी प्राईजमध्ये त्या ठिकाणी कस्टमरपर्यंत कशा पद्धतीने पोहोचेल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. जर आपलं मार्केट हे आपल्या फर्मपासून जवळ असेल, कमी अंतरावर असेल तर आपल्याला ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट असेल किंवा त्याबरोबर इतर ज्या काही आपल्याला कॉस्ट असतील त्या कमी करायला मदत झालेली दिसून येते आणि योग्य टाईमवरती आपलं प्रोडक्ट मार्केटपर्यंत किंवा कन्झ्युमरपर्यंत पोहोचायला मदत झालेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर आपल्या कस्टमरला चांगल्या पद्धतीची सर्व्हिस प्रोव्हाइड करणं असेल किंवा इतर देखील बेनिफिट्स आपल्याला झालेले दिसून येतात. तर ते कोणते बेनिफिट्स आहेत
तर आपले मिडलमन जे असेल त्यांचं कमिशन असेल ते अवॉइड करायला मदत झालेली दिसून येते. म्हणजेच आपलं मार्केट प्लेस हे ठिकाणी आपल्या फॅक्टरीपासून जर लांब असेल तर ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिडलमनची रिक्वायरमेंट आपल्याला असलेली दिसून येते. परंतु आपले प्लांट लोकेशन आणि मार्केट हे जर जवळ असेल तर आपल्याला तेवढ्या प्रमाणात मिडलमनची रिक्वायरमेंट असलेली आपल्याला दिसून येत नाही. त्याचबरोबर आपले डीलर्स असतील त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी योग्यरित्या संपर्क ठेवायला किंवा इझिली त्या ठिकाणी संपर्क ठेवायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर आपलं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रॉब्लेम असतील ते देखील आपल्याला कमी करायला मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीने वेगवेगळे जे काही बेनिफिट्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी झालेले दिसून येतात. त्यामुळे प्रॉक्झिमिटी टू मार्केट हा देखील फॅक्टर त्या ठिकाणी आपल्याला प्लांट लोकेशन सिलेक्ट करत असताना त्याच्यावरती इफेक्ट करताना आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज प्रॉक्झिमिटी टू सोर्स ऑफ रॉ मटेरियल. Raw material has to procure at a right time and reasonable price as it constitutes a major portions of the overall cost of product. Hence, it must be ensured that raw material are sourced should be near the manufacturing firm, especially if they are perishable in nature or the expensive to the transport. Besides transport cost, distance can also pose a problem like a time-consuming and costly replacements of the defective material, follow-up with the supplier, etc. म्हणजे जे काही नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच प्रॉक्झिमिटी टू सोर्स ऑफ रॉ मटेरियल. म्हणजे आपल्याला रॉ मटेरियलचा सोर्स जो आहे तो आपल्याला कशा पद्धतीने जवळ करता येईल किंवा आपल्याला रॉ मटेरियल हे इझिली कशा पद्धतीने अवेलेबल होतील याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. कारण रॉ मटेरियल जे आहे ते आपल्याला योग्य टाईम त्या ठिकाणी प्रोक्यूर करणं त्याचबरोबर रिजनेबल प्राईजमध्ये कशा पद्धतीने आपल्याला मिळवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. कारण रॉ मटेरियलची कॉस्ट हीच त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्टच्या कॉस्टमध्ये जास्तीत जास्त इन्व्हॉल्व असलेली आपल्याला दिसून येतं. म्हणजेच प्रोडक्टच्या कॉस्टचा जास्तीत जास्त पोर्शन हा ठिकाणी आपल्याला रॉ मटेरियलची कॉस्ट त्या ठिकाणी दिसून येतो. त्यामुळेच आपली रॉ मटेरियल कॉस्ट जी आहे कशा पद्धतीने रिड्यूस करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. ज्याच्या माध्यमातून डिरेक्टली त्याचा इफेक्ट आपल्याला प्रोडक्टच्या कॉस्टवरती आपल्याला झालेला दिसून येतो. त्यामुळेच आपले जे काही रॉ मटेरियलचे सोर्स जे आहे ते आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग फर्मच्या कशा पद्धतीने नियरेस्ट एरियामध्ये असतील किंवा कशा पद्धतीने जवळ असतील याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट असेल किंवा इतर जे काही बेनिफिट्स असतील ते देखील आपल्याला घ्यायला मदत झालेली दिसून येते. मग ते कोणते बेनिफिट आहेत तर टाईम कन्झ्युमिंग असेल, त्याचबरोबर डिफेक्टिव्ह मटेरियलचं कॉस्टली रिप्लेसमेंट असेल, त्याचबरोबर सप्लायरबरोबर फॉलोअप घेणं असेल, यासारख्या गोष्टी आपल्याला मोठ्या प्रमाणात डिफिकल्ट झालेल्या दिसून येतात. त्यामुळे आपलं जे काही रॉ मटेरियल सोर्स जे आहे ते आपल्याला नियरेस्ट असणं गरजेचं असतं. त्याचबरोबर त्या ठिकाणी जर आपलं प्रोडक्ट जे आहे ते पेरिशेबल प्रोडक्ट असेल किंवा ट्रान्सपोर्टेशनमध्ये एक्सपेन्सिव्ह असेल, या गोष्टीमध्ये ठिकाणी आपल्याला आपलं रॉ मटेरियल जे आहे ते कशा पद्धतीने लवकरात लवकर आपल्याला नियरेस्ट एरियामध्ये ठिकाणी मिळवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. जेणेकरून रॉ मटेरियलचे सोर्स जे आहे ते आपल्याला ट्रान्सपोर्ट करण्यामध्ये इझी पडेल. त्याचबरोबर प्रोडक्ट जे आहे ते पेरिशेबल होणार नाही किंवा नाशवंत होणार नाही याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला प्लांट लोकेशन सिलेक्ट करत असताना रॉ मटेरियलचे सोर्स जे आहे ते कशा पद्धतीने आपल्याला जवळ करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. Next is infrastructural facilities. Infrastructural facilities consider the availability of utilities like power, water, disposal of water, etc. Without these facilities, all activities of an organization come to the standstill. Certain industries, for example, steel is power intensive and must located close to the site of power generation. Similarly, chemical process industries like paper, cement, sugar mills, food preparations, etc. require the regular water supply. Drainage facilities are important for the process industries, otherwise the disposal of the process waste can create a lot of difficulties. म्हणजे जे काही नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तर म्हणजेच इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज. म्हणजेच आपल्याला प्लॅन लोकेशन सिलेक्ट करत असताना त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज कशा पद्धतीने आहेत त्याचा देखील विचार करणं गरजेचं असतं. मग त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे युटिलिटीज, मग त्या ठिकाणी पॉवर असेल, त्याचबरोबर वॉटर असेल, त्याचबरोबर डिस्पोजल ऑफ वेस्ट असेल, यासारख्या फॅसिलिटीज त्या ठिकाणी किती प्रमाणात अवेलेबल आहेत त्याचा आपल्याला विचार करणं गरजेचं असतं. आणि या जर फॅसिलिटीज त्या ठिकाणी आपल्याला योग्यरित्या अवेलेबल नसतील तर आपल्या ऑर्गनायझेशनचं पूर्ण वर्क जे आहे ते आपल्याला बंद पडलेलं आपल्याला दिसून येतं. तर सर्टन इंडस्ट्रीजचा आपण विचार केला म्हणजेच त्या ठिकाणी स्टील इंडस्ट्री जर बघितली तर आपल्याला मोठ्या प्रमाणात पॉवर इनिशिएटिव्ह त्या ठिकाणी आपल्याला लागलेले दिसून येतात. म्हणजे जास्त प्रमाणात आपल्याला पॉवर त्या ठिकाणी लागलेली दिसून येते. त्यामुळे स्टील इंडस्ट्री ही त्या ठिकाणी आपल्याला पॉवर जनरेशन साईडच्या क्लोज त्या ठिकाणी असणं गरजेचं असतं. त्याचबरोबर केमिकल प्रोसेसिंग इंडस्ट्रीज असतील, मग त्या ठिकाणी पेपर असेल, त्याचबरोबर सिमेंट असेल, शुगर मिल्स असतील किंवा फूड प्रिपरेशन ऑर्गनायझेशन्स असतील, त्यांना रेग्युलर वॉटर सप्लायची रिक्वायरमेंट आपल्याला असलेली दिसून येते. त्यामुळे या फॅक्टरीज त्या ठिकाणी आपल्याला वॉटर सोर्सच्या जवळ असणं गरजेचं असतं. त्याचबरोबर त्यांना ठिकाणी आपल्याला
ड्रेनेज फॅसिलिटीजची देखील मोठ्या प्रमाणात रिक्वायरमेंट असलेली दिसून येते. त्यामुळे त्यांच्याजवळ त्या ठिकाणी ड्रेनेज फॅसिलिटीज आहे का त्याचा देखील आपल्याला विचार करणं गरजेचं असतं. आणि जर ड्रेनेज फॅसिलिटीज नसेल तर जे काही वेस्टेज आहे त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्याला डिफिकल्टीज निर्माण झालेल्या दिसून येतात. त्यामुळे आपल्याला प्लॅन्ट लोकेशन सिलेक्ट करत असताना यासारख्या जे काही इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज असतील किंवा वेगळ्या प्रकारच्या जे काही युटिलिटीज असतील ते आपल्याकडे अवेलेबल आहेत का त्या प्लॅन्टवरती, त्या लोकेशनवरती त्याचा विचार करणं गरजेचं असतं. त्यानुसारच ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लोकेशन सिलेक्ट करावं लागतं. नेक्स्ट इज ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीज. Transportation cost is one of the key determinations of the plant location. The need for the transport arises because raw material are to be moved to the factory sites and the finished goods are to be transported from the factory to the market. The regions well served by the transport facilities are more suitable for the industrial location. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिले तर म्हणजे ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीज. म्हणजे ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की प्लॅन्ट लोकेशनवरती ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट ही सर्वात महत्त्वाचा फॅक्टर ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. म्हणजे ठिकाणी आपल्याला रॉ मटेरियल जे आहे ते फॅक्टरी साईटपर्यंत मूव्ह करण्यासाठी, त्याचबरोबर फिनिश गुड जे आहे त्या फॅक्टरीपासून मार्केटपर्यंत मूव्ह करण्यासाठी, ट्रान्सपोर्ट करण्यासाठी आपल्याला ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटीज ही योग्य असणं गरजेचं आहे. त्यामुळे ज्या रिजनमध्ये ज्या ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटीज ह्या चांगल्या पद्धतीच्या असतील ते लोकेशन हे इंडस्ट्रियल लोकेशनसाठी आपल्याला सुटेबल असलेलं दिसून येतं. त्यामुळे आपल्याला ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटी देखील त्या ठिकाणी प्लॅन्ट लोकेशन सिलेक्ट करत असताना विचारात घेणं गरजेचं असतं. विच इज लेबर अँड वेजेस. प्लॅन्ट लोकेशन शुड बी सच दॅट लेबर शुड बी इझिली अवेलेबल इन विजिनिटी सो दॅट देअर इज नो प्रॉब्लेम फॉर अरेंजिंग द अकोमोडेशन. Procuring the labor from the outside is usually costly and it causes a lot of administrative problem. Skilled employees may be easily available if there is a management or engineering college in the neighborhood. Even in the backward area that will be connected by the efficient road system, labor may be available. However, the backward area completely cut off from any township is likely to face the problem of getting manpower. म्हणजे सेकंड नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजे लेबर अँड वेजेस. म्हणजे सेकंड आपल्याला आपली फॅक्टरी रन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला लेबरची, मॅनपॉवरची रिक्वायरमेंट असलेली दिसून येते. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लोकेशनवरती आपल्याला लेबर अवेलेबल होईल का हे देखील त्या ठिकाणी पाहणं गरजेचं असतं. नाही जर आपल्याला जर लेबर त्या ठिकाणी सफिशियंट अवेलेबल नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम हे निर्माण झालेले दिसून येतात. कारण आउटसाईड लेबर त्या ठिकाणी आपल्याला प्रोक्यूर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कॉस्ट त्या ठिकाणी आपल्याला आलेली दिसून येते. त्याचबरोबर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रॉब्लेम देखील आपल्याला निर्माण झालेले दिसून येतात. त्याचबरोबर आपल्याला जर स्किल लेबर त्या ठिकाणी गरज असेल किंवा स्किल एम्प्लॉईची त्या ठिकाणी आपल्याला गरज असेल तर आपल्या नेबरहूड एरियामध्ये त्या ठिकाणी मॅनेजमेंट स्कूल किंवा इंजिनिअरिंग कॉलेज जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला इझिली स्किल्ड एम्प्लॉईज हे अवेलेबल झालेले दिसून येतात. त्याचबरोबर जर समजा एखादा बॅकवर्ड एरिया असेल परंतु तो एखाद्या टाउनशिपबरोबर किंवा एखाद्या सिटीबरोबर त्या ठिकाणी जर चांगल्या इफिशियंट रोड सिस्टमच्या माध्यमातून किंवा ट्रान्सपोर्टेशन सिस्टमच्या माध्यमातून कनेक्टेड असेल तरी देखील आपल्याला इझिली त्या ठिकाणी लेबर हे अवेलेबल झालेलं दिसून येतं. परंतु एखादा बॅकवर्ड एरिया हा जर कम्प्लिटली त्या ठिकाणी टाउनशिपपासून कट ऑफ झाला असेल, म्हणजेच कोणत्याही सिटीबरोबर कनेक्टेड नसेल, पूर्णपणे बॅकवर्ड एरिया असेल तर या ठिकाणी आपल्याला मॅनपॉवर मिळवणं खूप कठीण झालेलं दिसून येतं. त्यामुळे आपलं प्लॅन्ट लोकेशन सिलेक्ट करत असताना त्या ठिकाणी आपल्याला लेबर हे अवेलेबल होतं आहे का, त्याचबरोबर योग्य सॅलरी असेल किंवा वेजेस जे असतील ते योग्य वेजेसमध्ये त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल होतं आहे का, या देखील गोष्टी ठिकाणी प्लॅन्ट लोकेशन सिलेक्ट करताना विचारात घेणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज लेजिस्लेशन अँड टॅक्सेशन. The policies of the state government and local bodies relating to issue of license, labor laws, etc. are the factor is selecting or rejecting the particular site. In order to ensure the balanced economic growth, both the central and state government offer the benefits and incentives for setting up the industry in particular location. Exemptions from the certain duties and tax, easy availability of loan from the financial institutions, subsidy in the electricity charges, etc. are some of the incentive offer. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच लेजिस्लेशन अँड टॅक्सेशन. म्हणजेच त्या ठिकाणी आपण ज्या लोकेशनवर ठिकाणी फॅक्टरी इस्टॅब्लिश करणार आहोत की आपला सेटअप त्या ठिकाणी तयार करणार आहोत त्यामध्ये रूल्स अँड रेग्युलेशन कशा पद्धतीने आहे, त्यामध्ये टॅक्सेशन कशा पद्धतीने चालतं या गोष्टी विचारात घेणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपल्याला ज्या ठिकाणी फॅक्टरी लोकेट करायची आहे त्या ठिकाणचं स्टेट गव्हर्नमेंट असेल किंवा लोकल बॉडीजच्या माध्यमातून लायसन इश्यू कशा पद्धतीने केलं जातं, त्याचबरोबर लेबर लॉज कशा पद्धतीचे आहेत, या सर्व गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला फॅक्टरी लोकेशन सिलेक्ट करायचं की नाही हे त्या ठिकाणी आपल्याला ठरलेलं दिसून येतं.
त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की इकॉनॉमिक ग्रोथचा बॅलन्स करण्यासाठी त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटकडून वेगवेगळ्या प्रकारचे बेनिफिट्स किंवा इन्सेंटिव्स हे ठिकाणी आपल्याला इंडस्ट्रियल सेटअपसाठी ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड केलेले दिसून येतात. म्हणजेच पर्टिक्युलर एरियामध्ये ठिकाणी आपल्याला इंडस्ट्री इस्टॅब्लिश करायची असेल तर त्या ती इस्टॅब्लिश करण्यासाठी काही वेळेला गव्हर्नमेंटकडून आपल्याला सबसिडीज असतील किंवा वेगळ्या प्रकारचे इन्सेंटिव्ज असतील हे प्रोव्हाइड केलेले आपल्याला दिसून येतात. मग त्या ठिकाणी सर्टन ड्युटीजमध्ये त्याचबरोबर टॅक्सेशनमध्ये आपल्याला एक्झम्पशन दिलं जातं. त्याचबरोबर फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्सकडून मिळणारं लोन जे आहे ते इझिली आपल्याला अवेलेबल झालेलं दिसून येतं. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक चार्जेसच्या माध्यमातून आपल्याला सबसिडी प्रोव्हाइड केली जाते. अशा प्रकारचे वेगवेगळे इन्सेंटिव्ज हे त्या ठिकाणी आपल्याला सर्टन लोकेशनवरती इंडस्ट्री इस्टॅब्लिश करण्यासाठी गव्हर्नमेंट स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आपल्याला प्रोव्हाइड केलेले दिसून येतात. अशा पद्धतीने त्या आपल्याला कोणत्या ठिकाणी इस्टॅब्लिश करायची आहे, फॅक्टरी इस्टॅब्लिश करायची आहे, त्या ठिकाणी लेजिस्लेचर आणि टॅक्सेशन सिस्टम कशा पद्धतीची आहे या गोष्टीवरती देखील आपल्याला प्लॅन्ट लोकेशन डिसाईड करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज क्लायमॅटिक कंडिशन. सर्टन इंडस्ट्रीज रिक्वायर्ड अ पर्टिक्युलर टाइप्स ऑफ क्लायमेट लाईक अ टेक्सटाईल मिल्स will require high humidity. However, because of modern air conditioning facilities available nowadays, this problem can be solved to the certain extent. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिले तर म्हणजेच क्लायमॅटिक कंडिशन्स, म्हणजेच आपल्या बिझनेससाठी किंवा आपलं जे काही प्रोडक्ट आहे ते प्रोड्यूस करण्यासाठी कशा पद्धतीचे क्लायमॅटिक कंडिशन्स लागते यावरती देखील आपल्याला फॅक्टरी लोकेशन किंवा आपलं प्लॅन्ट लोकेशन हे डिपेंड असलेलं दिसून येतं. म्हणजे सर्टन इंडस्ट्रीजसाठी पर्टिक्युलर टाईप्सचं आपल्याला क्लायमेट त्या ठिकाणी रिक्वायर असलेलं दिसून येतं. म्हणजेच फॉर एक्झाम्पल पाहिजे झालं तर टेक्स्टाईल मिल्स असतील तर टेक्स्टाईल मिल्ससाठी त्या ठिकाणी ह्युमिडिटी हे त्या ठिकाणी गरजेचं असतं. म्हणजेच आर्द्रता त्या वातावरणामध्ये असणं गरजेचं असतं. तर सध्या आपल्याला मार्केटमध्ये वेगळ्या प्रकारची एअर कंडिशनिंग फॅसिलिटीज त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल असलेल्या दिसून येतात. याच्या माध्यमातून आपण ज्या पद्धतीचं क्लायमेट हवं आहे ते आपण त्या ठिकाणी तयार करू शकतो. परंतु हा प्रॉब्लेम जो आहे तो आपण एका ठराविक एक्सटेंटपर्यंत ठराविक लेवलपर्यंत आपण सॉल्व्ह करू शकतो. परंतु त्या लेवलनंतर आपल्याला तो क्लायमेट कंडिशन मेंटेन करणं खूप प्रॉब्लेम निर्माण झालेले दिसून येतात. त्यामुळे प्लॅन्ट लोकेशन सिलेक्ट करत असताना आपल्याला ज्या पद्धतीचं क्लायमेट कंडिशन्स हवे आहेत त्या क्लायमेट कंडिशन्सवरतीच आपल्याला फॅक्टरी लोकेट करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज इंडस्ट्रियल अँड लेबर ॲटिट्यूड. Community attitude toward supporting hostile trade union activities in an important factor. Locating facilities in certain area may not be desirable as frequent labor problem and interruptions in those regions may be harmful to the plant in the long run. Political situation in the states and attitude of the government toward the labor activities also influence the selections of the site for the plant. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच इंडस्ट्रियल अँड लेबर ॲटिट्यूड. म्हणजेच आपण ज्या ठिकाणी प्लॅन्ट लोकेशन करणार आहोत त्यावरती लोकेट करणार आहोत त्या ठिकाणचे कम्युनिटीचा ॲटिट्यूड कशा पद्धतीचा आहे, इंडस्ट्रियलला सपोर्ट करणारा आहे का, या सर्व गोष्टीवरती त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लोकेशन हे डिपेंड असलेलं दिसून येतं. जर समजा एखाद्या लोकेशनवरती आपल्याला फ्रिक्वेंटली लेबर प्रॉब्लेम त्या ठिकाणी आढळत असेल, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे इंटरप्शन जर त्या ठिकाणी आपल्याला एखाद्या पर्टिक्युलर एरियामध्ये होत असतील तर अशा प्रकारचं लोकेशन हे आपल्याला आपल्या बिझनेससाठी लॉंग टर्मसाठी हार्मफुल त्या ठिकाणी असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर एका पर्टिक्युलर स्टेटमध्ये असणारे पॉलिटिकल सिच्युएशन्स असतील, त्याचबरोबर त्यातल्या गव्हर्नमेंटचा ठिकाणी लेबर ॲटिट्यूड कशा पद्धतीचा आहे या सर्व गोष्टींवरती त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लोकेशन हे डिसाईड करणं गरजेचं असतं. म्हणजे थोडक्यात त्या ठिकाणी कम्युनिटीचा ॲटिट्यूड असेल, त्याचबरोबर पॉलिटिकल सिच्युएशन त्या स्टेट लोकेशनवरती कशा पद्धतीच्या आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणच्या गव्हर्नमेंटचा लेबरबद्दल ॲटिट्यूड कशा पद्धतीचा आहे या सर्व गोष्टी विचारात घेऊनच त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लोकेशन डिसाईड करणं गरजेचं असतं. Next is safety requirements. Safety factor is very important for the certain industries like a nuclear power plant, manufacturing of explosives, etc. The location for the such industries close to the border area is undesirable. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजे सेफ्टी रिक्वायरमेंट. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की काही सर्टन इंडस्ट्रीजमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला सेफ्टीची रिक्वायरमेंट या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येते. मग त्या ठिकाणी न्यूक्लिअर पॉवर प्लॅन्ट असेल, त्याचबरोबर स्फोटकं निर्माण करणारी फॅक्टरी असेल, यासारख्या फॅक्टरीमध्ये त्याकडे आपल्याला मोठ्या प्रमाणात सेफ्टीची रिक्वायरमेंट आपल्याला असलेली दिसून येते. त्यामुळे आपलं लोकेशन जे आहे ते नियर बॉर्डर एरियाच्या जवळ असतानाही, त्याचबरोबर सिटीच्या जवळ असताना अशा प्रकारची लोकेशन जर असतील तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रॉब्लेम निर्माण झालेले दिसून येतात. त्यामुळे अशा फॅक्टरीचं लोकेशन हे कुठेतरी आपल्याला बॉर्डरपासून दूर किंवा एखाद्या सिटीपासून दूर असलं पाहिजे. अशा पद्धतीची प्रिकॉशन्स ही आपल्याला घेऊन त्या ठिकाणी सेफ्टीचा विचार करूनच त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लोकेशन हे सिलेक्ट करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज कम्युनिटी फॅसिलिटीज ऑर द सोशल इन्फ्रास्ट्रक्चर. Community facilities include the accommodation, education, entertainment and transport facilities.
Accommodation is needed if the employee are not local resident. Accommodation should be easily available, cheap, and near some public transport facilities. The locational area should be fully developed, be accessible by the road, and should have a convenient and efficient public transport system in order to enable the employee, officials, customers, and suppliers to make a easy trip for their work. Communication is another important infrastructure without which no unit can be run efficiently. Without efficient telephone service, no unit can be even exist. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच कम्युनिटी फॅसिलिटीज ऑर द सोशल इन्फ्रास्ट्रक्चर. तर कम्युनिटी फॅसिलिटीज म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी अकोमोडेशन असेल, त्याचबरोबर एज्युकेशन असेल, एंटरटेनमेंट असेल किंवा ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटीज असतील, यासारख्या फॅसिलिटीज त्या ठिकाणी आपल्याला योग्यरित्या अवेलेबल असणं गरजेचं असतं. तर अकोमोडेशनची रिक्वायरमेंट कधी असते, तर ज्यावेळेला आपले एम्प्लॉईज हे लोकल रेसिडेंट नसतील तर त्यावेळेला आपल्याला इझिली त्या ठिकाणी अकोमोडेशन अवेलेबल झालं पाहिजे. त्याचबरोबर अगदी चीप रेटमध्ये, कमी रेटमध्ये कशा पद्धतीने अवेलेबल होईल, त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटीज ज्या आहेत ते कशा पद्धतीने योग्यरित्या अवेलेबल होतील, त्याचबरोबर पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टम जी आहे ती कशा पद्धतीने इफेक्टिव्हली त्या ठिकाणी वर्क करत असेल, याच्या माध्यमातून आपले जे कोणी एम्प्लॉईज असतील किंवा ऑफिशियल्स असतील किंवा कस्टमर्स असतील किंवा आपले जे कोणी सप्लायर्स असतील ते इझिली आपल्या ऑर्गनायझेशनपर्यंत इझिली त्या ठिकाणी पोहोचू शकतात, याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर नेक्स्ट आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर दिले ते म्हणजेच कम्युनिकेशन नसेल तर कोणताही युनिट त्या ठिकाणी इफिशियंटली आपल्याला वर्क करताना दिसून येत नाही. त्यामुळे टेलिफोन सर्व्हिस ही कशा पद्धतीचं आहे, त्यामध्ये योग्यरित्या कनेक्शन आहे की नाही, कम्युनिकेशन आपण इझिली करू शकतो की नाही, या सर्व गोष्टी विचारात घेऊन आपल्या ठिकाणी प्लॅन्ट लोकेशन डिसाईड करणं गरजेचं असतं. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लोकेशन सिलेक्ट करत असताना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे कम्युनिटी फॅसिलिटीज आणि सोशल इन्फ्रास्ट्रक्चर योग्य असणं गरजेचं आहे. त्याच ठिकाणी आपण योग्यरित्या आपले फॅक्टरी लोकेशन हे ठिकाणी इस्टॅब्लिश करू शकतो व आपली फॅक्टरी जी आहे की आपला ऑर्गनायझेशन जी आहे ती योग्यरित्या आपण रन करू शकतो. नेक्स्ट इज कम्युनिटी ॲटिट्यूड. कम्युनिटी ॲटिट्यूड टुवर्ड द वर्क एज वेल एज देअर ॲटिट्यूड टुवर्ड द एंटरप्रेन्युअर कॅन मेक ऑर मेयर एन इंडस्ट्री. Location decision therefore must taken such factor also into account, particularly while setting up the labor intensive units. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच कम्युनिटी ॲटिट्यूड. म्हणजेच त्या आपण ज्या ठिकाणी फॅक्टरी लोकेशन करणार आहोत किंवा आपला बिझनेस किंवा आपली इंडस्ट्री ज्या ठिकाणी आपण लोकेट करणार आहोत त्या ठिकाणच्या कम्युनिटीचा ॲटिट्यूड हा वर्कबद्दल कशा पद्धतीचा ॲटिट्यूड आहे, त्याचबरोबर एंटरप्रेन्युअरबद्दलचा त्यांचा ॲटिट्यूड कशा पद्धतीने आहे, यावर आपल्या इंडस्ट्रीची ग्रोथ आणि लॉस हा त्या ठिकाणी डिपेंड असलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच त्या कम्युनिटीचा ॲटिट्यूड जर चांगला असेल तर आपण त्या ठिकाणी योग्यरित्या आपली इंडस्ट्री ठिकाणी इस्टॅब्लिश करू शकतो आणि आपण चांगल्यारित्या ग्रोथ त्या ठिकाणी करू शकतो. तर ज्यावेळेला आपण लेबर इंटेन्सिव्ह युनिट ठिकाणी इस्टॅब्लिश करत असतो त्यावेळेला हा फॅक्टर आपल्याला जास्त प्रमाणात विचारात घेणं गरजेचं असतं, कारण आपलं पूर्ण वर्क हे ठिकाणी लेबरवरती डिपेंड असलेलं दिसून येतं. आणि जर त्या ठिकाणी कम्युनिटीचा ॲटिट्यूड हा कामाच्याबद्दल चांगला नसेल किंवा एंटरप्रेन्युअरबद्दल चांगला नसेल तर त्याचा इफेक्ट हा आपल्या वर्कवरती मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो. म्हणजेच आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला लॉस किंवा प्रॉब्लेम त्या ठिकाणी फेस करावे लागलेले दिसून येतात. त्यामुळे आपलं युनिट जर लेबर इंटेन्सिव्ह असेल तर त्या ठिकाणच्या कम्युनिटीचा ॲटिट्यूड देखील कामाबद्दल चांगला असला पाहिजे. त्याचबरोबर एंटरप्रेन्युअर असेल त्याच्याबद्दलचा ॲटिट्यूड हा चांगला असला पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी योग्यरित्या आपला बिझनेस इस्टॅब्लिश करून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची ग्रोथ करू शकतो. त्यामुळे फॅक्टरी लोकेशन सिलेक्ट करत असताना किंवा प्लांट लोकेशन सिलेक्ट करत असताना कम्युनिटी ॲटिट्यूड हा देखील त्या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं असतं. Next is supporting industries and services. Locational factor should be also include the proximity of services needed by the firm. A firm seeking a support from the subcontractors should ensure that they are located in the neighborhood. Getting a job done for a unit located at a far off the place will add up the additional transportation cost, may cause a lack of control and also cause the unnecessary delay. म्हणजे सगळे नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तर म्हणजे सपोर्टिंग इंडस्ट्रीज अँड सर्व्हिसेस. म्हणजेच आपल्या फॅक्टरी लोकेशन सिलेक्ट करत असताना आपल्याला लागणारे जे काही सपोर्टिंग इंडस्ट्रीज असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही सपोर्टिंग सर्व्हिसेस आहेत ते आपल्याला इझिली अवेलेबल होतील की नाही या गोष्टीचा विचार देखील करणं गरजेचं असतं. कारण आपल्याला आपला बिझनेस रन करत असताना किंवा आपलं मॅन्युफॅक्चरिंग करत असताना इतर ज्या काही सपोर्टिंग सर्व्हिसेस आपल्याला लागणार आहेत किंवा इंडस्ट्रीज लागणार आहेत ते आपल्याला नेबरहूड एरियामध्ये आहेत की नाही याचा देखील विचार करणं गरजेचं असतं. कारण जर आपल्या इंडस्ट्री लोकेशनपासून जर त्या ठिकाणी सपोर्टिंग सर्व्हिसेस या दूर असतील तर त्यांच्याकडून आपला जॉब योग्यरित्या करून घेणं खूप कठीण झालेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर आपल्याला ॲडिशनल ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट देखील त्या ठिकाणी इन्व्हॉल्व झालेली दिसून येते. त्याचबरोबर आपल्या कामावरती कंट्रोल देखील तेवढ्या प्रमाणात आपल्याला ठेवता येत नाही. त्याचबरोबर आपल्याला प्रोडक्शनमध्ये अननेसेसरी डिले किंवा आपल्या वर्कमध्ये ठिकाणी अननेसेसरी डिले ठिकाणी झालेला दिसून येतो. त्यामुळे फॅक्टरी लोकेशन सिलेक्ट करत असताना आपल्याला लागणारे सपोर्टिंग इंडस्ट्रीज आहेत
किंवा सपोर्टिंग सर्व्हिसेस ज्या आहेत त्या योग्यरित्या आपल्याला अवेलेबल आहेत की नाही, नेबरहूड एरियामध्ये अवेलेबल आहेत की नाही याचा विचार करून देखील आपल्याला फॅक्टरी लोकेशन सिलेक्ट करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज सुटेबिलिटी ऑफ द लँड. साइट लोकेशन should be take into account topography and the soil structures of the land. The soil structure must be capable for bearing the load. Though the modern building techniques can overcome the limitations of the soil, but if the considerable improvement is required, then the selections of the low-cost land may ultimately turn out to be expensive. म्हणजे जे काही नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तर म्हणजे सुटेबिलिटी ऑफ द लँड. म्हणजे सेकंड आपल्याला साईट लोकेशन सिलेक्ट करत असताना लँडचं स्ट्रक्चर असेल, त्याचबरोबर जमिनीची जी काही कॅपॅसिटी असेल ती देखील त्या ठिकाणी आपल्याला चेक करणं गरजेचं असतं, ते देखील आपल्याला विचारात घेणं गरजेचं असतं. कारण आपला जो काही प्लॅनचा जो काही लोड आहे तो त्या जमिनीला सूट होईल की नाही, त्या लँड स्ट्रक्चरच्या माध्यमातून तेवढा लोड त्या ठिकाणी घ्यायला कॅपेबल आहे की नाही याचा देखील विचार करणं गरजेचं असतं. कारण सध्या जर बघितलं तर मॉडर्न बिल्डिंग टेक्निक्सच्या माध्यमातून आपल्याला सॉईल लिमिटेशन जे आहेत ते आपल्याला ओव्हरकम केलेले, त्याच्यावरती आपल्याला मात केलेली दिसून येते. परंतु आपल्याला सर्टन लेवलच्या नंतर आपल्याला एक्सपान्शन करायचं असेल आणि जर त्या ठिकाणी लो कॉस्ट लँड आपण त्या ठिकाणी घेतली, सिलेक्ट केली असेल तर त्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम हे नंतर झालेले दिसून येतात आणि त्याचा नंतर ज्या वेळेला आपण एक्सपान्शन करत असतो त्यावेळेला आपल्याला मोठ्या प्रमाणात एक्सपेन्सिव्ह त्या ठिकाणी झालेलं दिसून येतं. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला लँड सिलेक्ट करत असताना, साईट लोकेशन सिलेक्ट करत असताना त्या ठिकाणी असलेल्या जमिनीची कॅपॅसिटी, त्याची सुटेबल लँड जी आहे ती आपल्या फॅक्टरीसाठी सुटेबल आहे की नाही हा देखील त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं असतं. Next is availability and cost of land. The size of plot must be large enough to accommodate not only the present production and the parking facilities, but also leave a sufficient room for the future expansion. Next या ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच अवेलेबिलिटी अँड कॉस्ट ऑफ लँड. म्हणजेच ज्या ठिकाणी आपण फॅक्टरी लोकेट करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला लागणारी इनफ अशी जागा अवेलेबल आहे का, म्हणजे आपले जे काही इक्विपमेंट असतील त्याचबरोबर आपलं प्रोडक्शनचे जे काही सामान असेल ते ठेवण्यासाठी आपल्याला योग्यरित्या जागा आहे का ते त्या ठिकाणी पाहणं गरजेचं असतं. तर जागा पाहत असताना फक्त प्रेझेंट प्रोडक्शन असेल किंवा पार्किंग फॅसिलिटी विचारात न घेता आपल्याला एक्सपान्शनसाठी देखील, फ्युचर एक्सपान्शनसाठी देखील त्या ठिकाणी जागा अवेलेबल होईल का किंवा जागा आपल्याला पुरेल का याचा देखील विचार करून त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन लोकेशन सिलेक्ट करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपण जे काही लँड त्या ठिकाणी घेणार आहोत त्याची कॉस्ट किती असणार आहे, त्याचा कॉस्ट रेंट असेल किंवा त्याची काही पर्चेसिंग कॉस्ट असेल ती किती असणार आहे याचा देखील विचार करून त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन लोकेशन सिलेक्ट करणं गरजेचं असतं. अशा पद्धतीचे वेगवेगळे फॅक्टर जे आहेत ते आपल्याला प्लॅन लोकेशन सिलेक्शनवरती आपल्याला अफेक्ट करताना किंवा इन्फ्लुएन्स करताना आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच प्लॅन्ट लेआउट. तर प्लॅन्ट लेआउट म्हणजेच काय, त्याची ऑब्जेक्टिव्ह काय काय, त्याचे क्रायटेरिया काय काय ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.